आगामी काळात अकोट शहरामध्ये विविध सण उत्सव मोठ्या आनंदात साजरी होणार आहेत. सर्वसामान्य नागरिक व प्रशासन यांच्यात समन्वय साधून हे उत्सव निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. असे असले तरी स्थानिक महावितरण प्रशासन मात्र याबाबत कुठलीही दक्षता घेताना दिसत नाही. शहरात कावड मार्गावर विद्युत तारा धोकादायकरित्या निर्धारित उंचीच्या तुलनेत खाली असल्याने मिरवणुकीस व इतर वाहतुकीस अडथळा निर्माण होण्याबरोबरच एखादी दुर्घटना घडण्याची भीती व्यक्त होत आहे. त्यामुळे या विद्युत तारा योग्य उंचीवर स्थित करणे गरजेचे आहे. शहरात बहुतांश भागात विशेषतः मिरवणूक मार्गावर काँक्रीटीकरणामुळे रस्त्याच्या उंचीत वाढ झाली आहे. त्यामुळे विद्युत तारा आणखी खाली आल्या आहेत. शहरातील मार्ग विसर्जन मिरवणुकीचे प्रमुख आहेत. त्यामुळे विसर्जन मिरवणुकीत या विद्युत तारांना स्पर्श होऊन अपघात होण्याची शक्यता नकारता येत नाही. MCA न्यूज मराठी करिता देवानंद खिरकर, अकोट.